व्ह्यूअर्स, आज आपण बनवणार आहोत दोडक्याची हिरवी भाजी। त्यासाठी मी इथे एक दोडका घेतलेला आहे, ज्याचं मी शिरा काढून घेतलेला आहे। त्यानंतर गोल गोल चकत्या करून घेतलेल्या आहेत। पहिला दोडका तुम्ही स्वच्छ धुवून त्याचे शिरा काढून मग असा गोल गोल दोडका कापून घ्यायचा आहे। कवळा दोडका आहे, एक दोडका आहे। इथे घेतलेला एक मोठा उभा चिरलेला कांदा, थोडासा कढीपत्ता, कोथिंबीर वरून टाकण्यासाठी। इथे घेतले ते मी 4 हिरव्या मिरच्या, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या ज्या कुटून घेतलेल्या आहेत आणि अर्धा चमचा काळी मिरी पावडर, अर्धा छोटावाला चमचा जो आपण फोडणीला वापरतो ना, तो अर्धा चमचा आहे हा काळी मिरी पावडर कुटलेली। हे पहा, इथे मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे। त्याच्यामध्ये आपण 2 चमचे तेल टाकायचं आहे आणि तेलामध्ये सगळ्यात आधी आपण टाकायचं आहे कढीपत्ता आणि उभा चिरलेला कांदा। आणि कांदा आपल्याला जास्त लाल करायचा नाही, थोडासा हलकासा फ्राय करायचा आहे। हे पहा, आता हलकासा ना हा फ्राय झालेला आहे कांदा, जास्त याचा कलर चेंज करायचा नाही। आणि ह्याच्यामध्ये ॲड करायचं लसूण आणि हिरवी मिरची जी आपण कुटून घेतलेली आहे खलबत्त्यामध्ये, ती छान अशी फ्राय करून घ्यायची आहे। त्यानंतर लगेचच आपण चिरलेला दोडका ॲड करायचा आहे। आता आपण ह्याच्या चवीनुसार मीठ टाकायचं आहे। ही भाजी कमी होते शिजल्यानंतर, त्यामुळे कमीच मीठ टाका, खूप जास्त मीठ टाकू नका, नाही तर भाजी खारट होण्याची शक्यता असते। आता आपण ह्या भाजीवरती गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे। हे पहा व्ह्यूअर्स, आता आपले 5 मिनिटं झालेले आहेत। हे पहा किती छान पाणी सुटलेलं आहे आणि आपली भाजी देखील कमी झालेली आहे साईजमध्ये। तर आता आपण ही शिजवायची आहे। त्याच्या आधी आपण ह्याच्यात टाकायचं आहे काळी मिरी कुटलेली। आता ही काळी मिरी कुटलेली छान अशी मिक्स करून घ्यायची आहे आणि ही भाजी खूप लवकर शिजते, अगदी 10 मिनिटात होणारी भाजी आहे। आता ही परत आपण 5 मिनिटांसाठी झाकून ठेवूया। गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे। हे पहा व्ह्यूअर्स, आता आणखीन 5 मिनिटं झालेली आहे आणि हे बघा, आपली पूर्ण भाजी जी आहे दोडक्याची शिजलेली आहे। कांदा देखील छान असा ब्राऊन झालेला आहे। हे पहा, तुम्ही चेक करू शकता। असा दोडका घ्यायचा आहे साईडला आणि टोचून बघायचं आहे। बघा किती छान हा दोडका शिजलेला आहे, तुम्ही बघू शकता, इझिली कट होतोय। तर आता आपण याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर ॲड करायची आहे आणि आता ही भाजी मी तुम्हाला सर्व करून दाखवते। आपली दोडक्याची हिरवी भाजी तयार आहे। तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही ह्याच्यात शेंगदाण्याचं कूट पण टाकू शकता, ओलं खोबरं टाकू शकता। हे पहा व्ह्यूअर्स, आपली हिरवी दोडक्याची जी भाजी आहे ती तयार आहे। मी सगळीकडून दाखवते तुम्हाला कशी दिसते ना, टेस्टी टेस्टी यमी यमी। ही अगदी 10 मिनिटात होणारी भाजी आहे आणि एकदम वेगळी चव असते, त्यामुळे नक्की ट्राय करा। रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा। रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा। ही रेसिपी तुम्ही नक्की बनवून पहा।